ठाण्यामध्ये आतापर्यंत 509 बांगलादेशींना गजाआड करण्यात आले। 10 वर्षांमध्ये 509 बांगलादेशींवर कारवाई झाली आहे। बनावट कागदपत्रांच्या आधारे ते मुंबई आणि ठाण्यामध्ये राहत होते। सैफ अली खानच्या हल्ल्याच्या घटनेनंतर 43 गुन्हे दाखल झाले आणि 86 जणांना अटक झाली आहे। अभिनेता सैफ अली खानच्या घरामध्ये शिरून त्याच्यावर एका बांगलादेशीने हल्ला केल्याची घटना घडलेली होती आणि त्यानंतर बांगलादेशींवरच्या कारवाईमध्ये जास्ती तीव्रता आणली गेली। मुंबई आणि ठाण्यामध्ये अनेक बांधकामांच्या ठिकाणी बांगलादेशी पुरुष मजूर काम करायचे, तर महिला काही बारमध्ये गायक किंवा वेट्रेस म्हणून काम करायच्या। काही महिलांनी घर चालवण्यासाठी देह विक्रीचा व्यवसाय सुद्धा पत्करल्याची माहिती समोर आली होती। 10 वर्षांमध्ये पोलिसांनी कारवाई केलेल्या बांगलादेशी घुसखोरांची संख्या 509 इतकी आहे। सैफ अली खानच्या प्रकरणानंतर ठाण्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांविरोधात कारवाई अधिक तीव्र झाली। या संदर्भात 43 गुन्हे नोंदवण्यात आले आणि 86 जणांना अटक करण्यात आली आहे।